हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. मी शीतल आणि बेक विथ शीतल या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वांग्याचं चमचमीत आणि झणझणीत असं भरीत. चला तर मग आपण पाहूयात. हे मी एक भरताचं मोठं वांगं घेतलेलं आहे. त्याला सगळ्या बाजूनी तेल लावून घेतलं आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्याने सगळ्याकडे असं टोचून घेते, जेणेकरून आपलं वांगं सगळ्या बाजूने सारखंच भाजलं जाईल. इथे मी गॅसवरती वांगं ठेवलं आहे आणि वांगं सगळ्या बाजूनी व्यवस्थित फिरवून भाजून घ्यायचं आहे. एक 5-5 मिनिटांनी किंवा 2-2 मिनिटांनी सगळ्या बाजूनी वांगं फिरवून भाजून घ्यायचं आहे. आता इथे वांगं आपण फिरवून भाजून तर घेतो आहे, पण वांगं भाजलं आहे हे कसं ओळखायचं? तर वांग्याची साल कडक होऊन ती पडती आहे, याचा अर्थ आपलं वांगं भाजलेलं आहे. इथे माझं वांगं पूर्णपणे सगळ्या बाजूनी भाजून घेतलेलं आहे आणि वांग्याची जी साल आहे ती मी काढून घेते आहे. इथे मी सगळी वांग्याची साल काढून घेते, जसं आपण व्हिडिओमध्ये पाहतो आहे. वांग्याची साल अलगदपणे निघते आहे. आता आपण वांग्याची सगळी साल काढून घेतलेली आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने आपण वांगं असं कट करून घेऊयात आणि वांगं यानंतर आपण स्मॅश करून घेऊयात. आणि जे उरलेलं देठ आहे ते आपण टाकून द्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण वांगं स्मॅश करून यानंतर इथे मी घेतलेले बारीक चिरलेला कांदा, फोडणीसाठी मोहरी, जिरं, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट, हिंग, धना पावडर, हळद, एव्हरेस्टचा गरम मसाला, आपलं घरगुती लाल तिखट आणि टमॅटो. आता इथे कढई घेतली. कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण टाकलं आहे जिरं, मोहरी, फोडणीसाठी कढीपत्ता, हिंग आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा इथे आपण परतून घ्यायचा आहे. गुलाबी होईपर्यंत कांदा आपण परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा गुलाबी झालेला आहे. त्यानंतर आपण टाकूया टोमॅटो. इथे मी चांगलं टमॅटो आणि कांदा परतून घेतला आहे आणि नंतर टाकतोय आपण आलं लसूण पेस्ट, हळद, धना पावडर, घरगुती मसाला, इथे एव्हरेस्टचा गरम मसाला आणि चांगलं आपण हे कांदा, टमॅटो आणि आपलं सगळं मिक्स करून घेऊयात. नंतर आपण इथे जे भरताचं वांगं भाजून घेतलेलं होतं, जे स्मॅश करून घेतलं होतं, ते आपण याच्यामध्ये टाकूयात आणि चांगलं एकसारखं एकजीव करून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतो चवीपुरता मीठ आणि हे सगळं आपण एकजीव करून घेऊयात. आणि मी 1-2 मिनटं मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आणि इथे आपण टाकूयात भरभरून कोथिंबीर आणि इथे आपलं वांग्याचं भरीत तयार झालं.